नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. एक वर्ष दीड वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ होता कळवा हॉस्पिटलचा. त्या माणसाकडे पैसे का मागतात औषध घ्यायला? औषध आणायला पैसे का मागितले जातात? याची परिस्थिती आहे, याची परिस्थिती आहे. मग याला का औषध आणायला पैसे मागता तुम्ही लोक? हे पण त्यांनी विकत आणलं 1600 रुपयाला. हे पण असेल त्याला सांगा बोलवा, बोलवलंय मी सांगा. आज मी कळवा हॉस्पिटलमध्ये आहे आणि जी काय कळवा हॉस्पिटलची परिस्थिती आहे ती माझ्या ठाणेकरांना कळली, कळायला पाहिजे की आपण आपली ठाणे महानगरपालिका हजारो कोटीची आहे आणि त्याचं नक्की त्या पैशाचं होतं काय? कळवा हॉस्पिटलच्या नावाने दरवर्षी बजेटमध्ये अनेक तरतुदी केली जातात आणि त्याच हॉस्पिटलमध्ये हा कळवा ठाण्यातल्या मुंग्र्यातला हा व्यक्ती आहे आणि त्याचं कोणी कुटुंब नाही आहे. त्यांनी आता जे प्लास्टर केलंय त्याचे देखील त्यांनी स्वतः पैसे भरून जमा करून तो प्लास्टर आणला होता आणि मला आज त्याचा पुन्हा फोन आला होता की त्याला आणखी 2000 आवश्यकता आहे, त्याला प्लास्टरसाठी पैसे हवे. त्याच्यानंतर मुरगुडकर नावाचे मी जे अधिकारी आहेत जे ठाणे महानगरपालिकेचं हेल्थ डिपार्टमेंट पाहतात त्यांना फोन करून विचारलं की तुम्हाला बाहेरनं औषधं आणावी लागतात का, अशी काय तरतूद आहे का? तर ते म्हणाले नाही, हॉस्पिटलच सगळं पुरवते. तो आज आपण हॉस्पिटलला विचारूया की जर त्यांचे अधिकारी म्हणतात की जर डॉक्टर जे मुख्य डॉक्टर आहेत ठाणे महानगरपालिकेचे ते म्हणतात औषधं बाहेरनं आणावी लागत नाही, मग नक्की औषधाचा पैसा जातो कुठे? याची एंट्री तर होणार की याला प्लास्टर लावलाय, मग त्या प्लास्टरचे पैसे नक्की जाणार कोणाला? या सगळ्याची माहिती घ्यायला कळवा हॉस्पिटलला आलोय. बघूया काय काय समोर येतात. डॉक्टरला विचारतो काय तो मुलगा सांगतो माझं ऑपरेशन सक्सेस नाही झालं, हे सांगतात माझं ऑपरेशन सक्सेस नाही झालं. ऑपरेशन करतो का त्याला? आपण सक्सेसच होणार नसतील तो. आता हे 5 पेशंटमध्ये 2 पेशंट मला सांगतात माझं ऑपरेशन सक्सेस नाही झालं, करायचं कशाला ऑपरेशन? आपण बंद करून घ्या कळवा हॉस्पिटल, त्याला लॉजिंग बोर्डिंग सुरू करा. ही प्रायव्हेटला गेली ना एका दिवसात तिचं इन्फेक्शन पण कंट्रोल होईल, तिचं ऑपरेशन पण होईल, तिचं सगळं होईल. प्रायव्हेटला पाठवायचीच नाही ना. म्हणून तुम्हाला सांगा एखादी गोष्ट प्रायव्हेट मध्ये होऊ शकते एका दिवसामध्ये, ती आपल्या हॉस्पिटलमध्ये का नाही होत आहे? ही एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे. आणि मी तुम्हाला दाखवली तर करून नाही होते? मी करून दाखवली तर मी या मुलीला जर 8 दिवसात बरं करून तुमच्याकडे घेऊन आलो तर बरी होणार आहे ती. आपण असं आपण ती रडतीये रोज, तिच्या पायाला हात लावला तरी ती रडायला सुरू करते मुलगी. तिच्यात काय आहे का बघा, त्या मुलीमध्ये काय बाकी आहे? एवढा माणूस की त्या नात्याने जर विचार केला तर ही मुली वाचेल? 10 वर्ष वय आहे त्या मुलीचं. तुमच्याने होणार नसेल तांडा सांगा, मी तिला प्रायव्हेटला घेऊन जातो. आणि जर त्या मुलीला काही झालं मग मी लक्षात ठेवा, आमच्या रागाला तुम्हाला सामोरे जावं. तुमच्याने होत नसेल मला सांगा, नाही होत मी तिला आता ज्युपिटरला शिफ्ट करतो. आमच्याने होत आहे आम्ही करतोय. बघू मी उद्या पुन्हा येतो की काय करता मला दाखवा. तुम्हाला रक्त पाहिजे काय पाहिजे आम्हाला सांगा, आम्ही देतो. माझी लोक येऊन रक्तदान करते. असे सरळ ठेवू नका त्या मुलीला. बिलकुल किती दिवस कितना दिन हो गया इधर नाके? 13 दिन हो गया. 13 दिवस झाले इन्फेक्शन कंट्रोल करताय डॉक्टर. 13 दिवस 1 मार्चला ऍडमिशन. आज किती आहे? 13 मार्च आहे. 13 दिवस इन्फेक्शन कंट्रोल करताय. जा ना दुसऱ्याला सांगा डॉक्टर, आम्हाला त्याच्याला 13 दिवस इन्फेक्शन कंट्रोल करताय. इंजेक्शनच्या सिरीन आणि जर टेप जर बाहेर आणावी लागत असेल लोकांना तर हे हॉस्पिटल काय कामाचं आहे आमच्या ठाण्याच्या? इथे प्रत्येक माणूस ओरडतोय. तुम्ही प्रत्येक माणसाला विचारा तो आनंदी आहे का या हॉस्पिटलमध्ये? हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर त्याला समाधान वाटलं पाहिजे. तर मी बाबा माझा इलाज होता मला बरं वाटलं पाहिजे. इथे प्रत्येक माणूस रडतोय. मी कळवा हॉस्पिटलच्या आत जाऊन कळवा हॉस्पिटलची जी काही दुर्दशा आहे त्याच्याबद्दल जो व्हिडिओ बनवला होता आणि त्यावेळेला मला त्यावेळेचे जे आयुक्त होते त्यांनी सांगितलं होतं की अविनाश ह्याच्यापुढे कळवा हॉस्पिटलला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही, आम्ही जे काय लागेल कळवा हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या गोष्टी आम्ही देऊ, औषधं देऊ. त्यावेळेला औषधं लोकांना बाहेरनं विकत आणावी लागत होती आणि त्यावेळेला देखील अशाच प्रकारचा गोंधळ होतो. काल कळवा हॉस्पिटलला तर प्रचंड मोठा गोंधळ झाला. आमचे महाराष्ट्र सैनिक पुष्कळ विचारी असतील, भूषण सुधीरराव असतील, यांनी जाऊन प्रशासनाला जाब विचारला आणि कळवा हॉस्पिटलची जी काही दुर्दशा आहे ती काल देखील आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला. आज जर तुम्ही कळवा हॉस्पिटलला काल गेला तर काल कळवा हॉस्पिटलमध्ये एखाद्या रुग्णाला त्याच्या घरी फोन करायचा असेल किंवा मोबाईल चार्जिंग करायचं असेल तर 500 रुपये हे तिथले काही लोक लोकांकडे मागत होते. त्याच्यासोबत 50 ची कॅपॅसिटी असताना देखील 70 पेशंट एका वॉर्डमध्ये ठेवण्यात आली होती, त्यांच्याकडे बघायला कोण नव्हतं. काल एका दिवसात 5 लोक 4 लोक आणि काल एका दिवसात 4 लोक मृत्युमुखी पडली कळवा हॉस्पिटल.
आणि अनेक लोक रडत होती, कोणी पाहायला नव्हतं, कोणी डॉक्टर नव्हतं, प्रशासन नव्हतं. मला वाटतंय की ठाण्यासारख्या शहरामध्ये तळवा हॉस्पिटल हे एकमेव सध्या हॉस्पिटल आहे जिथे गोरगरीब जनता ही जाऊन इलाज घेते. असं असताना तुम्ही मोठे मोठे आम्हाला स्वप्न दाखवताय, तुम्ही आमच्यासाठी कॅन्सर हॉस्पिटल उघडताय, पंतप्रधानांना आणताय, उद्घाटनं करताय. अहो असलेलं हॉस्पिटल जर तुम्ही नीट बाळगू शकला नाही तर त्याच्या पुढचे तुम्ही आम्हाला कसली स्वप्न दाखवताय. आज आमचा अख्खा ठाणा तुम्ही लेडीज बार सारखा लाईटींनी भरून ठेवलेला आहे. अहो गरज आहे तिथे खर्च करा ना, आम्हाला गरज आहे उत्तम आरोग्यासाठी. आज काल आमचा पुष्कर आणि सुशांत जिथे होता ते सांगत होते एवढी वाईट परिस्थिती आहे की एका माणसाने उलटी केलेली त्याच्यावरच चादर टाकून त्याला झोपवलं होतं. तर एवढी जर घाणेरडी परिस्थिती तळवा हॉस्पिटलची असेल तर तुम्ही आमच्यासाठी काय चकाच. मी नेहमी याच्या आधी आणखी एक व्हिडिओ बनवला होता, त्यात मी म्हटलं होतं की ठाणं वरून सुंदर वाटतंय, आतून ठाणं खूप घाणेरडं आहे, ठाणं बोगस आहे, ठाण्यात पाणी नाही, रस्त्यात अनेक भागांमध्ये लाईट्स नाहीत. हे दाखवण्यासाठी आमचं ठाणं हे वरच्यावर या लोकांनी डेकोरेट केलं आहे हायवेच्या दोन्ही बाजूला. त्याच्या पुढे जर तुम्ही ठाण्यात गेलात तर ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे, ठाण्यात आरोग्य व्यवस्था खराब आहे, ठाण्याची पाण्याची व्यवस्था खराब आहे. मागून आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं स्वतःचं पाण्याचं धरण आहे पण आमचं ठाणेकरांचं कुठल्याही प्रकारचं पाण्याचं धरण नाही, कुठली पॉलिसी नाही, फक्त वरच्यावर चकाचन केलेला आहे. आज खड्ड्यांची परिस्थिती दरवर्षी मी आंदोलन करून करून थकलो पण प्रशासनाला काही लाज वाटत नाही. तेच सत्ताधारी तीच प्रशासन, कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. कळवा हॉस्पिटलला एकदा व्हिजिट करा, मी ठाणेकरांना सांगेन जाऊन कळवा हॉस्पिटलमध्ये एकदा बघा की गोरगरीब जनतेवर कशा प्रकारचा इलाज होतो. आम्हाला अपेक्षित होती की सन्माननीय मुख्यमंत्री ठाण्यात नाहीत पण नक्की ते ठाण्याला देतात का हेच आम्हाला कळत नाही. जर ठाण्यात पाणी नसेल, ठाण्यातल्या रस्त्यांवर खड्डे असतील, जर आमची आरोग्य व्यवस्था कळवा हॉस्पिटल जर ची दुर्दशा झाली असेल तर मला असं वाटतं. मग मी मागे म्हटलं होतं तसं, ठाण्याला मुख्यमंत्री द्या किंवा पंतप्रधानपद द्या, आमची परिस्थिती तीच राहणार. त्यामुळे माझी पुन्हा आम्ही आता आयुक्तांना भेटायला चाललेलोच आहे पण माझी प्रशासनाला विनंती आहे की गोरगरीब जनता ज्या पद्धतीने पडलेली आहे कळवा हॉस्पिटलला त्यांना मदत करा. तुमचा अधिकारी वर्ग हा एक तर त्यांना मदत करत नाही आणि आम्ही जाब विचारायला गेलो तर आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या कशाला धोका आहे. आता काय तुम्ही कोण आहात की आम्ही तुमच्या जीवाला धोका निर्माण करू. पण तुम्ही जर उत्तम आरोग्य दिलं, उत्तम सेवा दिलीत लोकांना तर मला असं वाटतं की आम्ही तुमचा सत्कार करायला आलो पाहिजे पण तुम्ही ते करत नाही म्हणून आम्हाला तुम्हाला जाब विचारायला यावं लागतं. कळवा हॉस्पिटल जर याच्या पुढे सुधारलं नाही तर पुढच्या 8 दिवसात कळवा हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुमचा सांगतो जय महाराष्ट्र.